डीमार्टमधून सामान आणून किती दिवस झाले, पण हे बघा माझ्या आळशीपणाचा पुरावा अजून तसेच पडत आहे. पण आज ठरवलं काहीही झालं तरी हे सगळं आजच्या आज आवरायचंच आहे. तर मग काय सगळ्यात आधी जेवण करून घेतलं, दुपारी संध्याकाळचे चहा वगैरे पितला आणि मग सामान भरायला ना सुरुवात केली. तर मग एक एक करून सगळे सामान बाहेर काढून घेतलं आणि डब्यांमध्ये भरायला सुरुवात केली. सामान भरता भरता किचनचा पसारा सुद्धा दिसायला लागला होता, म्हणून म्हटलं चला आता किचन प्रॉपर क्लीन सुद्धा करून घेऊ. तर सगळे डबे त्यांच्या ठिकाणी जागेवर ठेवले, किचन थोडं ऑर्गनाईज केलं आणि मग फायनली माझं किचन ना एकदम नीटनेटकं दिसायला लागलं होतं. तर संध्याकाळचं स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता. तर म्हणलं चला आता झटपट ना स्वयंपाकला सुद्धा लागू आणि किचन बघून खरं चांगलं वाटत होतं. मग मी पटापट स्वयंपाक करायला सुरुवात केली आणि स्वयंपाकामध्ये मी बनवली होती पनीरची भाजी आणि पराठा. एकदम छान मस्त सगळ्यांनी जेवण करून घेतलं आणि मग संध्याकाळी स्किन केअर वगैरे करून घेतलं. तर तुम्हीही माझ्यासारखं बॅग्स असेच ठेवता